आईच्या डोळ्यादेखत तो काळ आला होता. समोरच होता सखा तिचा आणि समोरच काळ उभा होता. ज्याने सावरला आयुष्यभर तोच हात आज सुटत होता. तुमचं ते तडफडून जाणं बाबा, तिने कसं हो पाहिलं असेल. काळीच चिरून जाताना तिने स्वतःला कसं सावरलं असेल. हसता हसता बोलता बोलता अचानक श्वास थांबले. आईच्या डोळ्यासमोर आमचे सुखाचे दिवस संपले. तिने हाका मारल्या असतील, तिने देवाला साकडं घातलं असेल, पण नियतीचे ते क्रूर चक्र कुणालाच नाही पटलं असेल. ज्या हातांनी धरली होती संसाराची सुंदर साथ, त्याच हातांना बिलगून आई घालत होती आर्त हाक. तुमचा जीव जाताना बाबा तिला काय वाटलं असेल. अख्खं जग एका क्षणात समोरून विखुरलं असेल. ती आजही घरात बाबा तुमचीच वाट बघते. राहिल्या गप्पा अधुऱ्या म्हणूनच एकटीच गप्पा करते. तो दिवस मी कधीच विसरू शकत नाही, जेव्हा काळजाचा तुकडा आगीच्या स्वाधीन झाला. मी हतबल होऊन पाहत राहिलो तिथे. माझ्या आयुष्याचा आधार जळताना दिसला. दारात उभी ती तिरडी पाहून श्वास काळजात अडकला. ज्यांनी हात धरून चालायला शिकवलं, त्यांचाच आज देह उरला. लोकांचं ते रडणं आणि आईचा तो टाहो, काळजाचा प्रत्येक तुकडा जणू चिरत होता तो गहिवरून येणारा टाहो. आईच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. तिच्या हातातल्या कंकणाचं अस्तित्व एका क्षणात संपलं. त्या माऊलीने कधी रंगीत स्वप्न पाहिली होती. तिच्या अंगावर आज ती पांढरी साडी सुन्नपणे आली होती. मी जड अंतकरणाने त्या सरणाला अग्नी दिला. माझ्या आयुष्याचा वटवृक्ष आगीच्या ज्वालांत विरघळला. तो अग्नी शांत झाला. उरली ती फक्त राख. ज्या बापाने आभाळ पेललं, त्याचीच झाली आज माती आणि राख. सगळं संपलं होतं तिथे. फक्त आठवणींचा धूर उरला. माझा बाप कायमचा त्या धुरासारखा आकाशात विरला. तो दिवस, ती तिरडी आणि ती राख आजही मनात जिवंत आहे. बापाचं जाणं ही जखम नाही, ती आयुष्याची कधीही न संपणारी वेदना आहे. रडलो नाही मी तेव्हा जेव्हा काड्या पेटवल्या होत्या, कारण डोळ्यात माझ्या बाबांच्या हजारो आठवणी साठल्या होत्या. मडं जळत होतं तेव्हा त्यांचं. माझं लहानपण जळून गेलं. जगाशी लढणारं माझं कवचच आज हरवून गेलं. थोडं सरपण आणि थोडा धूर यात बाप माझा विरला. आयुष्यभर कष्ट सोसणारा तो माणूस शांत निजला. आता कोणाला विचारू मी कसं जगू पुढचं आयुष्य. सावलीच हरवली डोक्यावरची, आता अंधारलेलं भविष्य. घरात गेल्यावर आता तो आवाज कानी पडणार नाही. कितीही हाका मारल्या तरी बाप माझा वळणार नाही. त्या धगधगत्या चितेत माझं सर्वस्व मी राख होताना पाहिलं. बाबांचं मडं जळताना पाहिलं आणि मी जिवंतपणीच मरण अनुभवलं. रात्रभर जळलो स्मशानात बापाच्या त्या चितेसोबत. सगळं जग घरी गेलं, मीच होतो त्यांच्यासोबत. वहीच्या पानावर लिहिलं आता, सहन झालं नाही तर जाईन. पण आईच्या डोळ्यात पाहिलं तर वाटतं कसा तिला पोरकं करून जाईन. ज्या बापाला डोळ्यासमोर जळताना पाहिलं, तो विस्तव विजला नाही. माझ्या काळजात आजही पेटतोय, कारण आधार माझा उरला नाही. बाप रडला माझ्यासाठी, तो चेहरा मी कसा विसरू. आणि रित्या कपाळाच्या आईला मी वाऱ्यावर कसा सोडू. सुटकाचे 13 दिवस आणि घरातली ती भयान शांतता. बापाविना जगणं म्हणजे श्वासावरची एक मोठी जप्ता. विस्तव सरणावरचा विजला असेल, पण माझ्यात अजून जागतोय. तुमचा हा वारस बाबा आजही तुम्हाला शोधतोय. ज्या दिवशी हार मानीन त्या दिवशी तुमचं नाव संपेल. म्हणून रडत का असेना, पण हा मुलगा नक्कीच झुंजेल. तुमच्या त्या अश्रूंची शपथ मी आईला अंतर देणार नाही. आणि बाबा तुमच्याशिवाय हे जग मी हार मानून सोडणार नाही.